4 वर्षांपासून दम्याने ग्रस्त. उपचारापूर्वी चार वर्षांपासून दम्याने ग्रस्त. 1 महिन्याच्या उपचारानंतर. माझं नाव विकी आहे. मी इथे रत्नागिरीमध्ये राहतो. माझं वास्तव्य इथेच आहे. मला 4 वर्षांपासून व्हीजिंगचा प्रॉब्लेम होता. मी खूप सगळ्या ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि इंग्लिश मेडिसिनवाल्यांना दाखवलं आणि त्या सगळ्या डॉक्टरांनी मला नेब्युलायझरचा वापर करायला सांगितलं. मी दिवसभरात 2दा नेब्युलायझरचा वापर करायचो. नेब्युलायझरचा सुद्धा मला खूप त्रास व्हायचा आणि झोपायला सुद्धा खूप त्रास व्हायचा आणि जेवताना सुद्धा खूप त्रास व्हायचा आणि जे काही खायचो ते पचायचं सुद्धा नाही. आणि त्याशिवाय मला बोलताना सुद्धा खूप त्रास व्हायचा. कोणाला काही सांगायला गेलो तरी त्रास जाणवायचा. त्याशिवाय रात्री कुठे बाहेर गेल्यानंतर, रात्री जर कुठे काम असलं तर खूप त्रास व्हायचा. आणि मला ती औषधं दिवसातून 3-3 वेळा घ्यायला लागायची. अक्षरशः 3-3 वेळा. आणि कोणी काही दिलं तर मला ते खाताना खूप त्रास व्हायचा. आणि हा सगळा त्रास त्या नेब्युलायझरमुळे होत होता. आणि हात जड पडलेला असायचा त्या औषधांमुळे. मी आर.जी.आर. हॉस्पिटलमध्ये टीव्हीवरची एक ॲडव्हर्टाइजमेंट बघून आलो होतो. इथल्या डॉक्टरांना मी माझ्या सगळ्या समस्या सांगितल्या. मी बाहेरची औषधं किती वर्षांपासून घेतोय, नेब्युलायझर वापरतोय असं. आणि माझ्या हाताचा त्रास सुद्धा त्यांना सांगितला. आणि माझं डाएट काय होतं हे सुद्धा मी त्यांना सांगितलं. त्यानंतर तिथे डॉक्टर आले आणि त्यांनी मला औषधं दिली. औषधं दिल्यानंतर 3 दिवसातच मला डिफरन्स जाणवायला लागला. खाण्याच्या बाबतीत सुद्धा हवं ते खाऊ लागलो. मला ताक अजिबात सहन व्हायचं नाही. ताक असेल नाहीतर एखादा आंबट पदार्थ, पण तो मला अजिबात सहन व्हायचा नाही आणि लगेच अगदी सायनसचा त्रास व्हायला सुरू व्हायचा आणि व्हीजिंग एकदम वाढायचं आणि त्रास व्हायला सुरू व्हायचा. पण इथल्या डॉक्टरांनी दिलेली औषधं घेतल्यानंतर मला आता आहाराशी संबंधित कुठल्याही प्रकारची समस्या नाहीये. फक्त एका महिन्यातच मला स्वतःमध्ये खूप फरक पडल्याचं जाणवतंय. अक्षरशः 70-80% फरक पडलाय. आता मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये. आहार असो नाहीतर आणि काही असो. आणि खरं सांगायचं तर इथे काही डाएट वगैरे नसतो. आपल्याला जे आवडतं ते आपण खायचं आणि औषधं वेळच्या वेळी घ्यायची आणि आपण बरे होतो.